नमस्कार. दोडक्याच्या या पद्धतीनं फोडी करून घेतल्यात. हा असा असतो दोडका. हा अगदीच कवळा आहे पण छान आहे. मस्त याच्या ह्या शिरा असतात त्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तुम्ही सुरीनी किंवा आपण बटाट्याचं साल काढतो ना, त्याच्यानी याच्या शिरा काढून घ्यायच्या. शिरा काढल्या की दोडका लवकर शिजतो आणि खातानाही दाताखाली येत नाही. आता एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये तेल घातलं. तेल घातल्यावरती थोडेसे शेंगदाणे छान तेलावरती खरपूस असे परतून घ्यायचेत. बरं, दोडका ज्याला आवडत नाही ना त्यांनी ही भाजी एकदा नक्कीच बनवून खा. तुम्हाला दोडका आवडायला लागेल हे नक्की. 2 चमचे इतकं किसलेलं खोबरं घेतलं. तेही आपल्याला छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती परतून घ्यायचं म्हणजे छान असं परतलं जातं आणि करपतसुद्धा नाही. बघू शकता या पद्धतीनं खरपूस असं परतून घेतलं की ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी करायच्या. तर या कढईमध्ये आता मी थोडंसं कांदा टाकला आहे आणि हा कांदासुद्धा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदीच हा एक अर्धा कांदा मी घेतलेला आहे. छान असं लालसर होत आला की आपल्याला कांदासुद्धा बाजूला काढून घ्यायचा आहे किंवा मग त्यामध्येच या पद्धतीनं लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. लसूणही कच्चेपणा जाईपर्यंत छान असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. दोडक्याची ही मसालेदार भाजी अगदीच झटपट बनते आणि खायला तर खूप टेस्टी आहे. इतकी की अगदी नॉनव्हेजलाही तुम्ही नॉनव्हेजला एक पर्याय म्हणून छान तयार होईल. आता तुम्ही पाहू शकताय त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल वाढवलं आहे आणि जिऱ्याचा तडका दिला आहे. जिरं छान तडतडलं की मग त्यामध्ये दोडक्याच्या फोडी आपल्याला घालून घ्यायच्यात. आता तेलावरतीच हा दोडकाही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. छान दोडका तेलावरती परतला की मस्त त्याची टेस्ट अगदी डबल जे आहे ते येते. त्यामुळं दोडका तेलावरती नक्की परतून घ्या. दोडकाच कशाला, जेव्हा तुम्ही बटाटा वांगं करता ते सुद्धा असं तेलावरती जर परतून घेतलात ना तर त्याची टेस्ट अगदीच मस्त लागते. आणि हो, दोडका परतून झाला की तो आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि आपले येणारे व्हिडिओही नक्की बघून घ्या. आता जे आपण कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण हे भाजून घेतलेलं ते छान असं मिक्सरला थोडी कोथिंबीर घालून वाटून घ्यायचं. थंड झाल्यानंतर वाटलं तर मग अगदी लवकर वाटलं जातं. वाटून घेतलेलं आहे. आता दोडकाही काढून घेतला. त्याच कढईत मी पुन्हा थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि तेलावरती जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो मसाला घालून घ्यायचा. हा मसाला आपल्याला तेलावरती छान असं मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. गॅस मोठा करून परतण्यापेक्षा मंद गॅसवरतीच परतायचा, जेणेकरून मसाल्यांमधनं तेल सुटतं आणि आपल्या भाजीची टेस्ट अगदीच मस्त बनते. आता तुम्ही पाहू शकताय मी थोडंसं आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते भांड्यातलं पाणी यामध्ये टाकलं आहे, जेणेकरून आपला मसाला अगदीच अजिबात वायालाच जायला नको. आणि पाहू शकताय आता पाणी टाकल्यानंतर मी पुन्हा छान असं परतते. एक 4 ते 5 मिनटं परतलं की छान असं तेल सुटायला लागतं की मग आपण यामध्ये पावडर मसाले घालायचे. इथे मी हळद घातली आहे पाऊण चमचा, त्यानंतर लाल तिखट, धने जिरे पूड घातली आहे, त्यानंतर घरगुती मसाला आणि मग थोडासा गरम मसाला घालून घेतला. चिकन मसाला किंवा मटन मसाला असेल तर तोही नक्की घाला, त्यामुळं छान अशी टेस्ट येते. आणि हो, हे मसाले चिकन मसाला किंवा मटन मसाला हे व्हेजच असतात, त्याच्यामध्ये काही नॉनव्हेजचा अर्क नसतो. त्यामुळं प्युअर व्हेज खात असाल तरीही हे मसाले वापरून बघा, भाजीला छान टेस्ट येते. आता मसाले करपू नये म्हणून अगदी थोडंसं मी त्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि पुन्हा हे छान असं परतून घेते, जेणेकरून पावडर मसालेसुद्धा छान परतले जातात आणि त्यातला कच्चेपणा निघून जातो. अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अगदी घरगुती रेसिपी असतात पण तरीसुद्धा त्यांची चव कशी वाढवायची हे मी नक्की तुम्हाला एक एक सिक्रेट नक्की सांगेल. आणि हो, छान असं आता मसाला परतून झाला आहे तर जो दोडका आपण फ्राय करून ठेवलेला होता तो दोडका आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आणि मसाल्याचं कोटिंग होईपर्यंत आपल्याला दोडका असा छान असा परतून घ्यायचा, जेणेकरून सगळे मसाले आतपर्यंत दोडक्यामध्ये मुरले जातात.
छान असं एक 3 ते 4 मिनटं मस्त असं परतून घ्या. परतून घेतल्यानंतर तुम्ही यामध्ये कोमट किंवा गरम पाणी घालू शकता किंवा मग डायरेक्ट याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 4-5 मिनटाची छान अशी वाफ बसून द्यायची. अगदी खूप वेळ झाकण ठेवू नका, कारण की आपण शेंगदाणे वापरले तर ते लवकरच कढईला खालून लागण्याची शक्यता असते. त्यामुळे 2-3 मिनटाची वाफ द्या, म्हणजे मसाले आतपर्यंत शिरतात आणि मग लगेच यामध्ये तुम्ही मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकू शकता किंवा मग थोडंसं कोमट करून पाणी यामध्ये घाला, जेणेकरून भाजीची चव जराही इकडची तिकडं होणार नाही आणि मसालेदार अशी दोडक्याची भाजी आपली बनवून तयार होईल. यासोबतच भरलेल्या दोडक्याची किंवा अनेक वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, तेव्हा त्याही नक्की जाऊन बघा. आणि रेसिपीज आवडत असतील, काहीही आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करायलासुद्धा अजिबात विसरू नका. सोबतच जर का काही चेंजेस तुम्हाला अपेक्षित असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या या ग्रोथमध्ये तुम्हीही सहभागी व्हा. नक्की सपोर्ट दाखवा. तुमचा एक लाईक किंवा एक सबस्क्राईब, एक कमेंट माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता यामध्ये मी मीठ टाकायचं बोलता बोलता विसरून गेले होते, तेव्हा आता मी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. दोडका परततानासुद्धा मी थोडंसं मीठ घातलं होतं, पण ते मी तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं होतं. आता तुम्ही पाहू शकताय छान 10 मिनटं उकळल्यानंतरनं या पद्धतीनं आपल्या दोडक्याची रस्सा भाजी छान अशी बनवून तयार आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी हवी आहे त्यानुसार पाणी आटवून घ्यायचं किंवा घालतानाच पाणी थोडंसं कमी घालायचं. आणि यापेक्षाही पातळ केली तरीही अगदी चुरून भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत ही भाजी अगदी अप्रतिम लागते. तेव्हा एकदा अशा पद्धतीची दोडक्याची भाजी नक्की बनवून बघा. तुम्ही पाहू शकताय मी आणखी थोडीशी भाजी आटवून घेतलेली आहे. आणि दोडका कवळा असेल तर तसा लवकर शिजतो, नाही तर थोडासा वेळ लागतो. अशा पद्धतीनं मस्त असं मसालेदार दोडक्याची भाजी बनवून तयार झाली आहे. या पद्धतीने भाजी बनवाल तर ज्याला दोडका आवडत नाही त्यालाही दोडक्याची ही भाजी नक्कीच आवडेल. आणि हो, आपल्या चॅनलवरती व्हेजसोबतच अनेक नॉनव्हेजच्या सुद्धा रेसिपी आहेत. दोडक्याची रेसिपी तर तयार झाली आहे. मस्त खा, स्वस्त राहा. भेटूयात अशा छान छान नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.